चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत। तर आज मी शेवग्याच्या शेंगाची मस्त झणझणीत भाजी बनवणार आहे काळ्या मसाल्यामध्ये। तर हे पाव किलो मी शेंगा आणलेल्या आहेत, खूप छान फ्रेश म्हणजे झाडाच्या शेंगा आहेत ह्या। तर त्यासाठी हे पाव किलो शेंगा घेतलेले आहेत आणि त्याच्यासाठी काळा मसाला बनवण्यासाठी मी हे मसाले घेतलेले आहेत काही। ते 1 चमचा असं हे दगडी फूल घेतलेला आहे, 2 चमचे सुकं खोबरं घेतलेलं आहे, 1 चमचा डाळवं घेतलेला आहे, 1 चमचा धने घेतलेले आहेत, 1 चमचा तीळ घेतलेले आहेत आणि 2-3 लवंग, 2-3 मिरे आणि 1 वेलची घेतलेली आहे। असे 2 छोट्या आकाराचे कांदे घेतलेले आहेत, 1 टोमॅटो, 4-5 लसूण पाकळ्या घेतलेले आहेत, 1 अद्रकचा छोटासा तुकडा घेतलेला आहे, कोथिंबीर, लाल तिखट, मीठ आणि तेल। तर साहित्य पाहिलेलं आहे। आपण आता रेसिपीला सुरुवात करू। तर गॅसवर मी पापड भाजायचा स्टँड ठेवलेला आहे, त्यावर आता हे असे कांदे भाजून घेणार आहे अगोदर। असा कांदा भाजल्याने भाजीला खूप छान चव येते। तुमच्याकडे जर चूल असेल तर तुम्ही चुलीमध्ये पण असे कांदे टाकू शकता, यापेक्षा छान भाजी टेस्ट होती। तर या ठिकाणी कांदा छान भाजलेला आहे। आता मी हे कांदा काढून घेणार आहे डिशमध्ये। आता गॅसवर परत एक कढाई ठेवणार आहे आणि यामध्ये आता आपण हे मसाले भाजून घेऊ। तर मसाले भाजण्यासाठी खूप जास्त तेल वापरायचं नाही, उगाच थोडंसं तेल टाकणार आहे, 1 चमचाभर। आता त्यामध्ये हे लवंग, मिरं आणि वेलची हे अगोदर भाजून घेणार आहे। मी शक्यतो मसाल्याच्या भाज्या अशा लोखंडाच्या कढईमध्येच करते, म्हणजे भाजीला खूप छान काळा पण कलर येतो आणि छान पण भाजी होते आणि आपल्याला लोखंडाचे जे लोहकण आहेत ते पण भेटतात। आता यामध्येच हे धने टाकणार आहे, धने पण झालेले आहेत। आता यामध्ये हे फूल, या अगोदर पण मी काळ्या मसाल्याचा व्हिडिओ टाकलेला आहे। तुम्ही माझी रेसिपी पहिल्यांदाच पाहत असाल तर माझ्या व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा। डाळवं, आता यामध्ये टाकणार आहे सुकं खोबरं। हे मसाले सगळे कमी गॅसवरच भाजून घ्यायचे। खोबरं पण छान गुलाबी रंगावर झालेले। आता यामध्ये शेवटी मी तीळ टाकणार आहे। आता हे आपण भाजून घेतलेला कांदा आणि हे 4-5 लसूण पाकळ्या आणि 1 अद्रकेचा तुकडा हे पण यामध्ये भाजून घेणार आहे। मसाला खूप छान भाजलेला आहे। आता गॅस बंद करून मसाला मी असा डिशमध्ये काढून घेणार आहे। आता हे थंड करून मिक्सरला वाटून घेणार आहे। तर मसाला थंड होते तोपर्यंत आपण आता शेंगा सोलून घेऊ। तर हे शेंगा अशा दोन्ही साईडने थोडं थोडं कट करायच्या अगोदर। अशा कट केल्या की याचे असे दोरे निघतात, खूप जास्त नाही काढायचे, पण थोडेफार असे हे दोरे काढून घ्यायचे, म्हणजे आपल्या शेंगा खूप छान म्हणजे लवकर शिजतात पण आणि छान पण लागतात। आता असे याचे छोटे छोटे असे काप करून घेणार आहे, असे तुकडे। असे शेंगाचे छोटे छोटे काप करून मी याचे असे साल काढून घेतलेले आहेत। आता हे आपण मिठाच्या पाण्यामध्ये ठेवू, साधं पाणी आहे, याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकून आता हे
असं बाजूला ठेवून देऊ. आणि ह्या साईडला आता मसाला पण थंड झालेला आहे. आता हे मसाला मी वाटून घेणार आहे मिक्सरला. तर भांड्यामध्ये मसाला काढून घेतलेला आहे. आता त्यामध्ये कोथिंबीर टाकणार आहे. कोथिंबीरीमुळं पण भाजीला कलर पण छान येतो आणि चव पण खूप छान लागते. तर कोथिंबीर शक्यतो जास्त वापरा. आता हे अगोदर सुरुवातीला कोरडं वाटून नंतर थोडंसं पाणी टाकून मस्त याची प्युरी काढून घेणार आहे. त्या ठिकाणी असं वाटून घेतलेलं आहे मी मसाला. खूप छान असा कलर आलेला आहे मसाल्याला काळा. आता गॅसवर आपण मसाला भाजलेली कढई त्यामध्येच आता मी तेल टाकणार आहे. 2-3 चमचे तेल घेतलेलं आहे. आता यामध्ये हे जे पाण्यामध्ये शेंगा टाकल्या होत्या ना त्या शेंगा थोड्याशा मी तेलावर वाफून घेणार आहे. शेंगा कधीच आधी उकळून घ्यायच्या नाही पाण्यामध्ये, कारण त्या भाजीला तेवढी जास्त चव लागत नाही. असं थोडंसं तेलावर अगोदर फ्राय करणार आहे, म्हणजे आपल्या भाजीत शेंगा टाकल्याबरोबर लगेच शिजतात. दोन मिनटं फुल गॅसवर मी अशा ह्या शेंगा तेलामध्ये फ्राय करून घेतलेल्या आहेत. आता ह्या मी डिशमध्ये काढून घेणार आहे. आता ह्याच तेलामध्ये परत 1 चमचा असे जिरे टाकणार आहे. जिरे चांगले फुलले की त्यामध्ये आता हे तयार केलेला मसाला टाकणार आहे. आता यामध्येच लाल तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार वापरा. मी या ठिकाणी 2 चमचे वापरलेले आहेत. आता हे चांगलं मिक्स करून आपल्याला ही मसाला आता छान शिजून घ्यायचा आहे तेलामध्ये. असं 1 मिनिट मी तेलावर असा मसाला सारखं म्हणजे चमच्याने हलवत फ्राय करून घेतलेला आहे. आता यामध्ये हे थोडंसं मिक्सरच्या भांड्यामध्येच थोडंसं पाणी टाकून परत आपल्याला हे मसाला 2 मिनटं गॅसवर असं झाकून ठेवायचा आहे, कमी गॅस करून, म्हणजे मसाला आपला छान तेलामध्ये शिजला जातो. 2 मिनटं झालेले आहेत. मसाल्याला किती तेल सुटलेलं आहे. खूप छान असा मसाला शिजलेला आहे तेलामध्ये. असा मसाला शिजून घेतला ना की म्हणजे भाजीला खूप छान चव येते, कारण पूर्ण मसाला ते तेलामध्ये त्याचा अर्क पूर्ण उतरला जातो. आता यामध्ये मी हे 1 टोमॅटो घेतलेला आहे चिरून असा मोठ्या मोठ्या फोडीमध्ये, हे टाकणार आहे. आणि आपण हे वाफून घेतलेल्या शेवग्याच्या शेंगा ह्या पण टाकून चांगलं मिक्स करून घ्यायच्या मसाल्यामध्ये. मसाल्यामध्ये छान मिक्स करून घेतलेल्या आहेत शेंगा ह्या. आता यामध्ये मी इकडे बाजूला गरम पाणी ठेवलेलं आहे. आता गरम पाणी टाकणार आहे. 2 ग्लास पाणी टाकणार आहे मी. तुम्ही तुमच्या आवडीनुसार जशी तुम्हाला भाजी घट पातळ करायची त्यानुसार तुम्ही पाणी वापरू शकता. त्या ठिकाणी मी 2 ग्लास पाणी वापरलेलं आहे. तर यामध्ये आता चवीनुसार मीठ. आता शेंगा शिजेपर्यंत भाजी शिजून घ्यायची. पाच मिनिट झालेले आहेत. शेंगा शिजलेल्या आहेत. भाजी तयार झालेली आहे. खूप छान असा भाजीला कट पण आलेला आहे. तर खाण्यासाठी आपली भाजी तयार झालेली आहे. तर खाण्यासाठी भाजी तयार झालेली आहे. तुम्ही पोळीसोबत, भाकरीसोबत, भातासोबत, तुम्हाला ज्यासोबत आवडेल तुम्ही खाऊ शकता.
तर खूप छान अशी काळ्या वाटणातली झणझणीत भाजी तयार झालेली आहे। व्हिडिओ आवडला असला तर नक्की लाईक करा, शेअर करा। चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा।